देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. कोल्हापूरसह परिसराला पावसाने झोडपून काढल्यामुळे शहरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. पंचगंगेचे पाणी घराघरात घुसल्याने साहित्याच्या बरोबरच तयार केलेल्या गणेश मूर्तींचेही नुकसान झाले आहे. पूर जरी कोल्हापुरात असला तरी त्याचा फटका बेळगावला बसत असून यावर्षी गणेश मूर्तींची कमतरता पडत आहे, त्यामुळे बेळगावच्या मूर्तीकारांची जबाबदारी वाढली आहे. आता कसं झालं आहे की बाहेरच्या मूर्त्या येऊ शकत नाहीत, कारण पाणी तिथं भरपूर येऊन मूर्त्या वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे इथं आता बेळगावला मूर्त्या शॉर्टेज पडणार एवढी गॅरंटी. त्यामुळे आता आमच्याकडे पण कसं झालं आहे, कायमचे कस्टमर सोडून नवीन कस्टमर भरपूर यायला लागलं आहे, कारण त्यांना बाहेर आता मूर्त्या मिळत नाही आहेत. मग ते इथं येऊन कुठली मूर्ती आहे त्यातली दाखवा आणि बुक करा असं सांगून पटकन बुक करून झालेत ते, असं विचार करेन आता. आणि त्याचा परिणाम खरं नंतर अजून 1-15 दिवसात अजून जरा जाणवेल, कारण शॉर्टेज पडणार मूर्त्या एवढं नक्की. लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे? 15 दिवस 20 दिवस थोडी शिल्लक राहिली. इथं पण आता बेळगावला पाऊस होता आठवड्यावर, त्यामुळे लोक लवकर बुकिंग करायला आलेच नाहीत, बाहेर पडलेच नाहीत. आणि आता 3-4 दिवस झाले भरपूर एकदम गर्दी व्हायला लागली. शनिवार रविवार शुक्रवारपासून जे चालू आहे भरपूर लोक यायलेत आणि पटकन म्हणजे बुक करून मोकळं व्हायलेत, कारण नंतर आणि पाऊस येईल काय सांगता येत नाही. ते मूर्त्या मिळणार की नाही त्यांना पण डाऊट आहे. ते येऊन म्हणा लागलेत पण की मूर्त्या शॉर्टेज आहेत का, बाहेर कुठं दिसत नाही आहेत असं. यावर्षी कोणत्या मूर्त्यांना जास्त अशी मागणी असेल? चिंतामणीला मागणी आहे, नावं नाहीत. वसईचा राजा एक आहे तो पण आहे, त्याच्यानंतर चिंतामणी एक आहे. चिंतामणीचे जवळपास जास्तीत जास्त म्हणजे सगळ्या साईजचेच मागत आहेत मूर्त्या. 2 फूट 2.5 फूट 3.5 फूट 4 फूट 4.5 फूट यातल्या आता माझ्याकडचे तर चिंतामणी सगळेच संपलेले आहेत, बुक झालेले आहेत. हां, पावसाचा फटका म्हणजे कसं की मूर्त्या वाळत नाही आहेत त्या, ज्या आता आम्ही पेंच वगैरे मूर्त्या आणलेले आहेत ते आता लवकर वाळायला तयार नाहीत, त्यामुळे आम्ही आता भट्टी वगैरे पेटून कोळशे वगैरे लावून त्याला गरम करून हे करतो. वाढवतो दरांचं काय म्हणजे दर कमी आहेत? दर वाढले आहेत ह्यावेळेला 10-15% वाढलेले आहेत दर. कशामुळे वाढले? एक तर कलरमुळे जरा रेट वाढले आहेत, त्याच्यानंतर प्लॅस्टरचा पण जरा दर वाढलेला आहे. आणि आपलं मिक्सिंग जे आम्ही आता करायला लागलो, कारण प्रशासन आम्हाला सांगत होतं की पूर्ण होईल तेवढं कमी करा, कारण जेवढं प्रमाण प्लॅस्टरचं कमी होईल तेवढं काम पण जास्त वाढतं आहे, कारण मूर्त्या त्या लवकर तयार होत नाहीत, वाळत नाहीत. कारण आमचं हे कसं आता प्लॅस्टरची जे मूर्त्या जसं सेटिंग टाईम आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याला वेळ लागतो आहे, त्यामुळे मजुरी कामगार त्याची जास्त घेतो आहे, त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये बघत गेलं ते वाढतच जाणार. आता हे आमचं गणपतीचं काम शेवट फायनल टचिंग चालू आहे आणि आता हे थोडेच दिवस उरलेत म्हटल्यावर रात्रंदिवस आमचं काम करण्यात म्हणजे हे गणपती काम पूर्ण करण्यात चालू आहे. आणि काय मिळेल तो वेळ आम्ही इथे हे करतो. तुम्ही काय करता? मी ऑफिसला जाते, मी म्हणजे जॉब करते. हां, आवड ही गणपती बाप्पांची आवड आहे म्हटल्यावर जो मिळेल वेळ मिळेल तो हे काम करतोय. बेळगाव जिल्ह्यामध्ये दरवर्षी कोल्हापूर पेण या परिसरातून हजारो गणेश मूर्ती येत असतात. कोल्हापूरमध्ये तयार होणाऱ्या मूर्ती बेळगाव बरोबरच हुबळी कारवार बागलकोट विजापूर या भागात जातात. हे मूर्तीकार दरवर्षी हजारो मूर्ती तयार करत असतात, परंतु यावर्षी कोल्हापूर शहराला पुराने वेढल्याने पाणी मूर्तीशाळांमध्ये शिरले, यामध्ये मूर्तींचे नुकसान झाले आहे. तयार असलेल्या मूर्तीही वाहून गेल्या आहेत, त्याचा परिणाम बेळगाव तसेच इतर भागाला होणाऱ्या पुरवठ्यावर होणार आहे. त्यामुळे बेळगावचे मूर्तीकार रात्रंदिवस एक करून गणेश भक्तांना मूर्ती उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. कालावधी कमी असल्याने मूर्तीकार आपल्या कामात कुटुंबातील सदस्यांची आणि कामगारांची मदत घेऊन मूर्तींना रंगकाम करताना पाहायला मिळत आहेत. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.